अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 2 पदकं जिंकलेल्या भारतीय नेमबाज मनू भाकरनं सचिन तेंडुलकर यांची भेट घेतली. त्या भेटीचे काही क्षण तिने फोटोंच्या रूपात सोशल मीडियावरती शेअर केले. त्या फोटोवर सचिन तेंडुलकरने कमेंट करत मनू भाकरचं कौतुक केलं. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भेटणं खूप खास आहे. मनू, तुझं यश आता प्रेरणास्रोत बनलंय. विशेषतः तुम्ही तरुण मुलींसाठी आणि त्यांच्या स्वप्नांसाठी प्रेरणा आहात. तुम्ही अशाच नवीन उंची गाठत राहा. भारत तुझा जय जयकार करेल, अशी पोस्ट तेंडुलकर यांनी केली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.